I can see that at the moment also there is a good number who have joined, which shows the enthusiasm and the response to such a talk or a lecture on astronomy. So today's focus will be primarily the view of the sky, and some clips, some photos I'll show. Many of them are mine, few of them are my very close friend Kiran and Anurag, and few of them I've downloaded in the interest of time from the net to give you a better view of those particular objects. Initially, the whole thought process was that all this will happen in person when I will carry my mid-size instrument, the 18-inch telescope is just too huge to carry. And I would carry my 8-inch equipment where the mirror is around 18 diameter and it's around 800 mm long stuff, and around total weight of this stuff is also around 40 kgs, 5 pieces I have to carry. And idea was that I'll carry that and we'll have a session. However, when it was conceived, we felt that this COVID stuff will die down within few months. Nothing happened like that. We saw the second wave and we had to finally cancel this whole thing. Then the thought process was, I will do the live telecast, and a similar live telecast I had done on behalf of NGO which I work called Khagol Mandal on the Guru Shani Yuti or the conjunction. So technology is ready, but the bandwidth is not sufficient at that place. So we said, I'll just download the few images and I'll just cast it sitting from Vashi. At any point, if you feel that the bandwidth is becoming low, we'll just wait for half a minute. The bandwidth generally fluctuates. So within a half a minute, things will restore and I'll be able to continue the things. So please let me know, Yogeshri, in case such thing happen. Okay. Definitely. Then the next thought process was, I'll guide you through the stars, through the standard star maps. What are star maps? Star maps are the maps of the stars, and I'll just show you something so that you'll get an idea. And at any point, if you don't see my screen, just let me know. Folder system. You see a PDF which has got certain dots which are stars and some figures around it. Is there? Huh. So, and English is fine. Ka Marathi bolu mi? Fine. Maybe you can. Marathi pan chalel. You can do a mix. You can do a mix. Chalel. Aaj barasse Marathi se look. Marathi se. Theek hai. If मी मराठीत हे करतो म्हणजे मग तुम्हा लोकांशी जास्त संवाद चांगला साधता येईल, आणि जर कोणाला काही प्रॉब्लेम आला तर त्यांनी चॅट बॉक्स मध्ये ते लिहा आणि मग योगेश्री मकरन रेज आयलाम की स्विच टू इंग्लिश म्हणून. तर याच्यात बेसिकली व्हॉट इज स्टार मॅप्स? स्टार मॅप्स म्हणजे ताऱ्यांचे जसे आपल्याला दिसतात, ठळक तारा असेल तर तो ब्राईट डॉट आहे, एखादा फेंट तारा असेल तर तो छोटा डॉट आहे. आणि हे उत्तरेकडचं स्काय आहे, त्याच्यानंतर आता पुढे गेलो मी, वेगवेगळ्या दिशांची नकाशे आहेत ताऱ्यांचे, आणि हे नकाशे आता इथे जो तुम्ही पाहिलं तर हा चार्ट टू इक्वेटोरियल रिजन आहे. इथे आता जसं जसं तारे उगवतात आणि मावळतात तसतसं आपण पुढे पुढे निघालोय, अशा पद्धतीने हे स्टार मॅप्स असतात. आता हे न दाखवता मी वेगळी एक पद्धत अवलंबली, आणि थँक्स टू योगेश्री आणि मकरन, त्यांनी काल मुद्दाम कॉल सेट केला. आणि व्हॉट वी आर गोइंग टू डू इज समथिंग डिफरंट विच इज मोर इंटरेस्टिंग टू यू. त्याच्यामुळे माझी रिक्वेस्ट अशी आहे की तुम्हाला जर तुमच्या घरातले लाईट डिम करता आले किंवा एखादा छोटा दिवा काही पटकन जायला लागलं, कोणाला काही लागलं तर तसा चालू ठेवा, आणि मेन ट्यूबलाईट बंद करा. सिनियर सिटीजन्सनी ठेवा तर त्याच्यामुळे तुम्हाला हे कॉन्ट्रास्ट चांगला येईल.
आता ताऱ्यांचं हे आलंय का तुम्हाला आकृती? स्टार मॅप दिसतंय का? हो दिसतंय दिसतंय. आणि दॅट क्लोजिंग ऑल द लाईट्स इन द रूम इज रिअली ऍडिंग टू द इफेक्ट डेफिनेटली. बरोबर. तर आता हा स्टार मॅप आहे त्याच्यातनं मी तुम्हाला वॉक थ्रू देणार आहे. कसा नाही गरज कसा तर मी तुम्हाला थोडस प्रेझेंटेशन ही मध्य मध्य दाखवत राहीन त्याच्यामुळे तुम्हाला पत्ता लागेल की काय होणार आहे. याचं नाव दिलंय मी लाईव्ह सेशन. येत आहे का योगेश? पीपीटी आली? हा. आता सर्वप्रथम आपण नाईट स्कायच्या ऐवजी सूर्याचाच विचार करू आणि त्याच्यानंतर नाईट स्कायचा विचार करू. का? तर ऑब्व्हियसली सन इज द क्लोजेस्ट स्टार. तो सगळ्यात महत्वाची एंटिटी आपल्यासाठी. स्टार्स हे सगळे तो नसताना आपल्याला दिसतात. तथा हा सूर्याचं आपल्याला सगळ्यात महत्वाच्या दोन कोणत्या गोष्टी मी याच्यात दिलेल्या आहेत? एक तर उत्तरायण आणि दक्षिणायण. हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. उत्तरायण म्हणजे काय? की जेव्हा सूर्य आपल्या विषुववृत्ताच्या जो इक्वेटरच्या जो जसा उत्तरेकडे जातो तर ते उत्तरायण असतं. आणि अप्रॉक्सिमेटली माहिती आहे की कर्कवृत्तापर्यंत तो वर सरकतो आणि मग परत खाली सरकायला लागतो. आता सूर्य सरकतो का? तर नाही. तर आपली पृथ्वी ही कललेली आहे आणि त्याच्यामुळे ती जेव्हा सूर्याभोवती अशी फिरते त्यावेळेला सूर्याचे किरण, आता मी जे मुद्दाम बोट दाखवतो, कर्क विषुववृत्त आणि मकर वृत्त ट्रॉपिक ऑफ कॅन्सर कॅप्रिकॉन आणि इक्वेटर, आणि सूर्याचे जर किरण पृथ्वी जर फिरताना अशा पोझिशनला असेल ते इट फॉल्स डिरेक्टली ऑन द इक्वेटर. कलती असल्यामुळे कधी कधी जे अशी गेली ते देन द रेज फॉल ऑन द ट्रॉपिक ऑफ कॅन्सर मे वरती जातात आणि ज्या वेळेला उलटी पोझिशनला येईल त्यावेळेला ते ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉन किंवा खाली येतात. आणि आपल्याला हे कसं दिसतं तर एखादा तुमच्या इथे पूर्वेला जर एखादा डोंगर किंवा एखादी बिल्डिंग असेल तर यू क्लिअरली सी द सन रायझिंग पोझिशन शिफ्ट ऑल द वे टुवर्ड्स नॉर्थ अँड इट कम्स बॅक टुवर्ड्स द साऊथ. ह्याच्यात चांगले चांगले फोटो असतात पण रादर दॅन डुईंग दॅट आय हॅव समथिंग मोर इंटरेस्टिंग कमिंग अप इन सेकंड स्लाईड. आता हा सूर्य आणि चंद्र एकमेकाशी फिरताना चंद्र जेव्हा बरोबर सूर्याच्या मध्ये येतो, बेसिकली प्रत्येक पौर्णिमेला चंद्र हा पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये असतो आणि अमावस्येला चंद्र हा ऑपोजिट साईडला असतो. सॉरी, पौर्णिमेला ऑपोजिट साईडला असतो आणि अमावस्येला चंद्र बरोबर सूर्याला अलाइंड असतो. आता सूर्यग्रहणाच्या वेळेला ती अलाइनमेंट इतकी परफेक्ट असते की चंद्रामुळे सूर्यबिंब झाकलं जातं. आता हे पिरियॉडिक फेनोमेन आहे. तर ह्याची दोन तीन महत्वाची सायकल आहेत. त्यातलं एक सगळ्यात महत्वाचं सायकल, त्याचं नाव आहे सेरॉस सायकल. ते दर 18 वर्षांनी रिपीट होतं, 18.5 वर्षांनी अप्रॉक्सिमेटली. आणि बरोबर जे सूर्यग्रहण आपल्याला 18.5 वर्षापूर्वी दिसलेलं असतं बरोबर त्याच पोझिशनला त्याच भागांमध्ये देशाच्या तशाच पद्धतीने ते ग्रहण आपल्याला परत दिसतं. सो दिस इज समथिंग इंटरेस्टिंग. चंद्राने जर पूर्ण सूर्य झाकला तर ते टोटल इक्लिप्स होतं. जर पार्शल असेल आणि सूर्याची अशी चंद्रासारखी कोर दिसत असेल सो दॅट इज पार्शल इक्लिप्स. आणि थर्ड इज अॅन्युलर इक्लिप्स. तर अॅन्युलर इक्लिप्स इज अ व्हेरी इंटरेस्टिंग थिंग. कारण पृथ्वी सूर्याभोवती एक्झॅक्ट सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरते का? तर नाही. इट्स अ स्लाइटली इलॉंगेटेड ऑर्बिट विच इज कॉल्ड इलिप्टिकल ऑर्बिट. तर त्या पोझिशनला कन्सिडर द सन, सूर्याचं जे बिंब आहे ते साधारण 0.5 डिग्री असतं. आपण एक डिग्रीचा विचार केला पण जे नवीन लोक जॉईन झाले त्यांच्यासाठी सांगतो की पूर्ण सर्कल आहे 360 डिग्रीज. हाफ सर्कल म्हणजे तारे पूर्वेकडनं पश्चिमेला रोज उगवतात आणि मावळतात, दॅट इज 180 डिग्रीज. पुट इट इन टू 180 पीसेस, एक पीस इज 1 डिग्री. चॉप करा फर्दर 60, दॅट इज 60 मिनिट्स, आणि चॉप फर्दर 60, 1 सेकंड. सो वील यूज दिस नंबर्स लेटर ऑन. तर आता महत्वाचं काय? तर हाफ अ डिग्री ही जी एंटिटी आहे तर तेवढं सूर्यबिंब असतं आणि चंद्रबिंबही इंटरेस्टिंगली तेवढंच असतं. इट जस्ट अ कोइन्सिडन्स. आपला जर चंद्र लहान असता तर कदाचित बिंब लहान दिसलं असतं पण
सो बीट. आता हा चंद्र बरोबर सूर्याला झाकलं तर सूर्य काहीच दिसणार नाही. पण कन्सिडर इन अवर इलिप्टिकल ऑर्बिट, जेव्हा सूर्यबिंब थोडं मोठं दिसतंय, कारण इलिप्टिकल पोझिशनमध्ये पृथ्वी सूर्याच्या जरा जवळ आहे, इलिप्समध्ये जर लांब गेली तर सूर्य लहान दिसेल. आता हा सूर्य जर जेव्हा जवळ असेल तेव्हा सूर्यबिंब थोडा अर्धा डिग्रीपेक्षा मोठा असेल. कन्सिडर ॲट द पॉइंट वेअर चंद्र त्याच्या इलिप्टिकल ऑर्बिटमध्ये फारदेसत आहे. आता काय होईल, कॅन द इज द मून स्मॉलर दॅन हाफ अ डिग्री, येस. इज द सन बिगर दॅन हाफ अ डिग्री, येस. आणि त्यावेळेला चंद्र पूर्ण कव्हर करेल का सूर्याला, नाही. आणि त्यावेळेला बांगडीसारखी रिंग दिसेल एका विशिष्ट भागातनं जिथे ते मेन सेंट्रल पॉइंट आहे त्याचा. आता समजा ते तो भाग जर उटी असेल, आय एम ॲक्च्युली टेकिंग अ एक्झाम्पल ऑफ डिसेंबर 2019 इक्लिप्स, जे अॅन्युलर इक्लिप्स होतं, उटी उटक मंड वॉज इन दॅट सेंट्रल लाईन, मुंबई वॉज नॉट ऑन द सेंट्रल लाईन, पुणे वॉज नॉट ऑन द सेंट्रल लाईन. त्यावेळेला तिकडनं ग्रहण दिसलं का, दिसलं, पण ते कसं पार्शल दिसलं. आणि अगदी नॉर्थकडनं काश्मीरवरनं वगैरे ग्रहण दिसलं का, नाही, कारण तिकडे चंद्रानी स्पर्श न करताच निघून गेला होता. ऑस्ट्रेलियाहून ऑस्ट्रेलियाहून दिसलं का, तेव्हा नाही दिसलं. तर तसा प्रकार येतो की काही काही ठिकाणून ते ग्रहण दिसत नाही. अॅन्युलर आम्हाला उटीहून दिसलं आणि उटीला आम्ही गेलो तर तिथे बरोबर अॅन्युलरिटी आली. आता तुम्हाला त्या अॅन्युलरिटी म्हणजे ग्रहणाचा जो पहिला स्पर्श होतो, दॅट इज कॉल्ड फर्स्ट कॉन्टॅक्ट. आणि सगळं ग्रहण संपलं आणि चंद्र अगदी पूर्ण निघून गेला त्याच्या पूर्ण, दॅट इज अ कॉल्ड अ फोर्थ कॉन्टॅक्ट. आणि थर्ड कॉन्टॅक्टमध्ये चंद्र आणि सूर्य एकमेकाला ऑलमोस्ट अलाईन झालेत आणि अॅन्युलरिटी इज द परफेक्ट पॉइंट. अॅन्युलरिटी संपली की चंद्र पलीकडचा भागाला टच केलं त्यांनी. मी आता हा चंद्र असा दाखवतोय, हा फर्स्ट कॉन्टॅक्ट झाला चंद्रानी इथे अर्धवट, म्हणजे त्याचा चंद्राचा पृष्ठभाग आणि सूर्याचा दुसरा अलाईन झाला की सेकंड कॉन्टॅक्ट, हा थर्ड कॉन्टॅक्ट आणि हा फोर्थ कॉन्टॅक्ट. तर आता फर्स्ट कॉन्टॅक्ट तुम्हाला ऍक्च्युअल माझा व्हिडिओ दाखवणार आहे आणि योगेश्री जस्ट टेल मी की इफ यू आर एबल टू सी दॅट वेल. सूर्यबिंब दिसतंय का? आता दिसतंय. हा दिसतंय सगळ्यांना. आता माझा कर्सर दिसतोय? दिसतोय. आता ही जी पोझिशन आहे इथे फर्स्ट कॉन्टॅक्ट चालू होऊ राहिलेला आहे, त्याच्याकडे तुम्ही सगळ्यांनी लक्ष ठेवा. या पोझिशन कडे स्लाइड खड्डा गेल्याचं दिसतंय सगळ्यांना? हो. कोणाला जर काही हे असलं तर चॅट वरती करा, योगेश श्रीमकरन प्लीज इंटरप्ट मी. हे बघा इथे हा खड्डा वाढत चाललेला आहे, दिसतंय व्यवस्थित? हे उटीहून आम्ही केलं होतं आणि सगळं त्याच्यासाठी खूप कॉम्प्लिकेटेड इक्विपमेंट आहे, त्यात आता जाण्याचं कारण नाही. आता मी तुम्हाला अजून एक फार गमतीशीर गोष्ट दाखवणार आहे आणि ती दाखवायच्या आधी थोडी कॉमेंट्री. योगेश्री दिसताय का? नाही, तुझा फोल्डर दिसतोय फक्त. ठीक आहे, मी परत ते शेअर करतो. प्ले करावं लागेल. करतो. आलं आता स्क्रीन शेअरिंग स्टार्टेड? आलं. हा, आता तुम्हाला सगळ्यांना दिसत असेल की चंद्राचा फर्स्ट सेकंड कॉन्टॅक्ट होऊन चंद्रकोर चंद्र पुढे पुढे ऍडव्हान्स होत चाललेला आहे आणि सूर्यबिंबाचं माझ्या जर हाताकडे पाहिलं, माझा हात दिसताय ना, तर इथे सेकंड कॉन्टॅक्ट चालू झाला आणि जसा जसा चंद्र इंट्रूड झाला तसतसं इथे काटे असे दूर दूर होत गेले आणि कालांतराने पूर्ण चंद्रबिंब आतमध्ये येईल आणि पूर्ण सूर्याच्या ऐवजी तिथे अॅन्युलर रिंग दिसेल. आलं लक्षात? आता तुम्हाला काय बघायचं आहे तर हे जे काट्याच्या पोझिशन आहेत त्या तुम्ही बघत राहा आणि तिथे काहीतरी असे मण्यासारखे येलोइश
बीड्स येतील आणि बीड्स निघून जातील, बीड्स येतील बीड्स निघून जातील. दिसतंय का ही पोझिशन आणि ही पोझिशन? बघत राहा हे बघा येत आहे का? करेक्ट. हो हो हे बघा इथे आलं. येस हे बघा इथे आलं. जे त्या टीव्हीवर स्क्रीन असेल त्यांना अजून छान दिसत असेल. बघा आलं इथे. आता मी पूर्ण होत चाललंय त्यावेळेला मी परत एकदा प्ले करीन तो शेवटचा पीस. आता मी बोलत नाही हे लक्ष ठेवा, ही आर्क लक्ष ठेवा इथे, ही आर्क. हे बघा हे दिसलं. आता थोडं रिवाइंड करतो मी आणि परत प्ले करतो, ती आर्क बघत राहा तुम्ही. दिसला? येस. आता तिसऱ्यांदा शेवटचं करतो, नीट लक्ष द्या. छोटे छोटे बीड्स आले, बीड्स दिसले तुम्हाला सगळ्यांना? येस येस. हा आता हे काय प्रकार आहे? याला एका सायंटिस्टच्या नावाप्रित्यर्थ बेलीज बीड्स असं म्हणतात. कारण त्या सायंटिस्टनी काय दाखवलं, पहिल्यांदा कारण सांगितलं की चंद्र हा अगदी तुळतुळीत नाहीये. चंद्रावरती खड्डे आहेत, चंद्रावरती डोंगर आहेत, दऱ्या आहेत, हे सगळं आहे. त्याच्यामुळे तो जेव्हा त्याचा सूर्याचा प्रकाश त्याच्यावर पडत असतो आणि तो झाकत असतो, तो तुळतुळीत ह्याच्यावरनं परफेक्ट तुम्हाला सरफेस मिळेल. पण असं जर खड्ड्याचा भाग असेल तर इथे प्रकाश आत जाईल, या खड्ड्याच्या इथनं जाणार नाही. कळतंय तुम्हाला? इथनं प्रकाश पडेल, इथनं जाणार नाही. आणि जसा जसा चंद्र जातो येतोय त्याप्रमाणे तिथे तो प्रकाश एकदम येईल जाईल, येईल जाईल. आणि त्याच्यामुळे तो बीड्सचा असा इफेक्ट येतो. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की बेलीज बीड्सचा व्हिडिओ हा खूप रेअर आहे. तुम्ही युट्यूबवर खूप शोधायचा प्रयत्न करा, फोटोज मिळतील. पण कारण नॉर्मली ॲस्ट्रोफोटोग्राफर्स हे स्टील फोटो काढतात, त्यावेळे मी स्पेसिफिकली व्हिडिओ काढला. आणि हे सगळ्या घराण्याचा माझ्याकडे व्हिडिओ आहे. मी आता फक्त दोन पीस आणले, फर्स्ट कॉन्टॅक्ट आणि बेलीज बीड्स, बाकीचे आणले नाही आहेत. पण हा जो प्रकार आहे बेलीज बीड्स हा व्हिडिओ त्याचा इट्स नॉट व्हेरी कॉमनली अवेलेबल. त्याच्यामुळे आता तुम्हाला परत बघावा असा वाटला तर परत मला सांगा, मी परत एकदा दाखवीन. आता आता हे ग्रहण ऍडव्हान्स करतो मी, थोडंसं प्ले फॉरवर्ड करतो इन द इंटरेस्ट ऑफ टाइम. आता तुम्हाला हे ऑलमोस्ट अन्युलर सर्कल दिसत आहे का? हे बघा, हे ऑलमोस्ट अन्युलर सर्कल आहे. आणि आता आता हे चंद्र वर सरकला की आता हा खालती यायला लागला. बघा, आलं लक्षात? आता आता चंद्र ऍडव्हान्स झालाय आणि अन्युलॅरिटी खाली थर्ड कॉन्टॅक्ट. आता इथे बेलीज बीड्स चालू झाले. बघा इथे, हे बघा इथे बेलीज बीड्स चालू झाले. परत दिसतंय इथे? परत आणतो मी, अजून एकदा दाखवीन. या खालच्या भागाकडे लक्ष ठेवा सगळ्यांनी. हे बघा इथे इथे इफेक्ट आला, इथे आला, इथे नॉच आला, इथे आला, इथे उजेड आला. आलं लक्षात? आलं लक्षात? आणि हे बघा इथे आला गेला. आलं आलं लक्षात? एक शेवटचं दाखवतो आणि मग विल गो अहेड फॉर द नेक्स्ट. आलं लक्षात? आता हे थांबवतो मी आणि आता स्लाइड दिसतात. आता द मून, मूनच दोन तीन गोष्टी आहेत त्याच्यातला फक्त एक सगळ्यात महत्वाची तुम्हाला हे दाखवतो आणि देन विल मूव टू द नेक्स्ट थिंग. चंद्राचा एक सगळ्यात महत्वाचा भाग आहे की आपल्या अतिशय एन्शियंट काळापासून सूर्य आणि चंद्राच्या गतीचा अभ्यास करून तो एक दर दिवशी एक एक मराठी नक्षत्र पुढे जातो, त्याचा पूर्ण अभ्यास केलेला आहे आपल्या लोकांनी. आणि अजून एक अतिशय गमतीशीर गोष्ट म्हणजे आपल्याला सगळ्यांना मराठी महिने माहिती आहेत,
चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ श्रावण भाद्रपद अश्विन कार्तिक मार्गशीर्ष पौष माघ फाल्गुन आणि मराठी नक्षत्र योगेशी उल्लेख केला होता ना तर त्याचं मी स्लाइड बनवली पण मी ती स्लाइड नंतर पाठवीन त्याच्यावर आपण हे करू नकोया आणि मग ती स्लाइड नंतर कोणाला हवी तिथं तू शेअर करू शकतेस. अश्विनी भरणी कृतिका रोहिणी मृग आर्द्रा पुनर्वसु ऑल द वे अशी 27 नक्षत्र आहे. पूर्वा भाद्रपदा उत्तरा भाद्रपदा रेवती 27. आता त्याच्यात गंमत अशी आहे की आपला जो मराठी महिना आहे त्या महिन्यातली जी पौर्णिमा असेल तेव्हा चंद्र ज्या नक्षत्रात असतो त्याच्यावरून त्या महिन्याचं नाव दिलेलं असतं. म्हणजे आपल्या सर्वांना चित्रा नक्षत्र ऐकून माहिती असेल तर चित्रा नक्षत्रातली पौर्णिमा जेव्हा असते तेव्हा तो चैत्र महिना असतो. विशाखा नक्षत्रात जेव्हा पौर्णिमा असते तेव्हा तो वैशाख महिना असतो. ज्येष्ठ महिन्याचा महिन्यामध्ये पौर्णिमा असेल तेव्हा नक्षत्र कोणतं असेल सांगा? ज्येष्ठ. तर अशा पद्धतीने सगळं आपलं लोकांनी ताळबंद हे केलेले आणि त्याच्याबद्दलच अतिशय कॉम्प्रिहेन्सिव्ह गणित आहे. ऋग्वेदातही श्लोक आहेत, यजुर्वेदातही श्लोक आहेत आणि त्याचा वेळोवेळी अभ्यास केला गेला आणि साधारण 2500 वर्षापूर्वी लगद ऋषी म्हणून ऋषींनी अतिशय अभ्यास करून अतिशय हायली ॲक्युरेट पंचांग तयार करता येईल. म्हणजे मॅथमॅटिकल पंचांग म्हणजे आपण ते ॲस्ट्रॉलॉजीचा संबंध नाही ते करता येईल तर त्याचा त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि तेही आज कितीतरी लोकांनी डिकोड करून त्याच्यावरती चर्चा होऊन टिळकांसारखे महान लोकांनी सुद्धा त्याच्यात हात घातलेला आहे आणि सध्या जे प्रचलित आहे त्यांचं करेक्ट इंटरप्रिटेशन लगद ऋषींचं ते होले म्हणून शास्त्री आहेत नागपूरचे त्यांचं हे मानलं जातं ग्राह्य जास्त मानलं जातं. आता कमिंग टू द नेक्स्ट थिंग आता आपण तारे बघणार आहोत. आता मी प्लॅनेटरियम चं सॉफ्टवेअर उघडतो आणि काही तारे प्लॅनेट्स सगळ्यांना म्यूट करून परत अनम्यूट करतो. ठीक आहे. हा आता तुम्हाला महत्वाचे तारे आणि त्याच्या गमती जमती सांगतो आणि त्याच्या संबंधातले काही फोटोज सांगतो. आता आपल्याला आपण जर फॉलो दिला असतो 9:30 ला तर जे आकाश आपल्याला दिसेल ते रफली ते आकाश मी इथे आणलेलं आहे ते तुम्हाला दिसतंय का इथे? फॅन्टास्टिक. टाइम मी चेक करतो एकदा 11. हा मी ते संध्याकाळी टेस्ट करत होतो ना ते टाइम ऍडव्हान्स झाला. साधारण 9:30 करतो. हे 9:30 चं आकाश आहे. हा आता ह्याच्यात महत्वाचे तारे तुम्हाला सांगायचे म्हणजे हा आता तुम्हाला नावं लक्षात राहणार नाहीत पण काही इलाज नाही. हा फॉर्मलॉट म्हणून एक मोठा तारा आहे तो तुम्ही जर नावं नोट करून घेतलीत कागदावरती तर तुम्हाला रात्री प्रत्यक्ष दिसू शकेल. पुण्याहून आणि फालोदेहून फारसा तारा ह्याच्यात फरक पडणार नाही स्थितीमध्ये. डिफडा म्हणून हा एक तारा आहे. त्याच्यानंतर अल्फेराट्स हा अल्जेनिब हा मार्काब आणि हा शीट. त्याच्यानंतर हा डेनेब म्हणून एक अतिशय ठळक तारा आहे. त्याच्यानंतर हा व्हेगा म्हणून वन ऑफ द ब्राईटेस्ट स्टार्स इन द स्काय आहे आणि तो बऱ्यापैकी खाली गेलेला आहे आता. तर पण आपल्याला डार्क आज फालुदेचा स्काय डार्क असल्यामुळे तो तरी आपल्याला दिसत राहणार आहे थोडा वेळ. त्याच्यानंतर वरती आकाशाच्या वरती जर नजर टाकली तुम्ही तर आता मी मुद्दाम खाली खेचलं पण नाऊ वी आर लुकिंग लिटरली प्रॅक्टिकली अपवर्ड्स. इथे मार्स आहे लाल बुंद. युरेनस अगदी फेंट आहे म्हणजे माझ्या मोठ्या टेलिस्कोप मध्ये नाही
ब्लूइश डॉट जेमतेम छोटा दिसतोय एवढा असतो. हमाल म्हणून एक अतिशय प्रसिद्ध तारा आहे, ते आपला अश्विनी नक्षत्रातला मेन तारा आहे. त्याच्यानंतर पूर्वेला गेलात ते आता माझे इन्व्हर्टेड इमेज आहे, ते पूर्वेला गेलात तर कापेला म्हणून एक प्रसिद्ध तारा आहे, त्याला आपण मराठीमध्ये त्याचं नाव ब्रह्म हृदय असं आहे, आणि मेनकालीनान याला आपण मराठीत आपले जुने पूर्वज अग्नी म्हणायचे. त्याच्यानंतर वरती प्लीडिस किंवा प्लीड्स हा कृतिका नक्षत्राचा तारका गुच्छ दिसतो, हा तारका गुच्छ दिसतो, आणि त्यात एक महत्वाचा तारा ठळक तारा आहे अल्सिओन, ते कृतिका नक्षत्राचा मेन तारा म्हणून तो ओळखला जातो. हे तारे दिसतात का योगेश्री? हो हो दिसतात दिसतात. अजून एक ठळक तारा आहे त्याचं नाव आहे अल्डेब्रान, मराठीत आपण त्याला रोहिणी म्हणतो, रोहिणी नक्षत्रातला हा मेन तारा आहे. त्याच्यानंतर ही जी पंचकोन आहे हा एक अतिशय फेमस पंचकोन आहे, त्याचा गंमत नंतर तुम्हाला सांगेनच मी. आणि त्याच्यानंतर एम आकाराचं एक नक्षत्र आहे, त्याचं नाव आहे कॅसिओपिया, आणि इंग्लिश आपण मराठी त्याला शर्मिष्ठा म्हणतात. हे त्याच्यातले महत्वाचे तारे आहेत, काफ, शेळार, नावी, रुबार, सेगिन. ते आता माझ्या सगळे तारे बरेचसे पाठ असल्यामुळे प्रश्न नाही, ते मी डायरेक्टली सांगेन. आणि पोलॅरिस, पोलॅरिस हा आपण पोल स्टार किंवा ध्रुव तारा म्हणून ओळखतो, आणि त्याचं महत्व आपल्या दृष्टीने काय असतं की हा आढळ आहे, स्थिर आहे, प्रत्यक्ष खरं आहे का ते? हे खरं नाहीये. पोलॅरिस ही आत्ताची पोझिशन आहे पोलस्टारची. तर तुम्हाला एक गंमत सांगायची, तर पृथ्वीचा हा आस आहे, हा अशीच्या अशी पृथ्वी फिरते का? आता एक पेन मी फिरवतोय बघा, हे दिसतंय का पेन फिरताना योगेश्री? हो दिसतंय दिसतंय. पण हा आस जो आहे तो असा स्थिर नाहीये, तो भोरा आपण संपत आला भोऱ्याचा स्पीड की असा भोरा वॉबल होतो बघा, हा वॉबलिंग आहे, आणि वॉबलिंगचा रेट 25,700 वर्षे आहे, 25,772 टू बी प्रिसाइज एवढा हा रेट आहे, त्यांनी तो परत त्या ठिकाणी येतो. तर आत्ताच्या पोझिशनला आपला पॉइंट कुठे गेलेला आहे? पोलॅरिसकडे गेलेला आहे. पण साधारण 5,000 वर्षापूर्वी पोलॅरिसच्या ठिकाणी आपला जो पोल स्टार आहे जिथे तो स्थिर बिंदू आहे आकाशातला, त्याला आपण ॲस्ट्रॉनॉमीमध्ये नॉर्थ सेलेस्टियल पोल म्हणतात. तर त्या बिंदूच्या आत्ता पोलॅरिस जवळ आहे म्हणून. पण 5,000 वर्षापूर्वी दुसरा एक तारा होता ठुबान नावाचा, तो तिथे होता. आणि साधारण 13,000 वर्षांनी मी मगाशी तुम्हाला वेगा दाखवला, तो वेगा पोलस्टारच्या ठिकाणी असणार आहे. तर हे ऍक्सिसची पोझिशन चेंज होत असल्यामुळे हे असं असतं. आणि त्याच्यामुळे महाभारताच्या काळात पोलॅरिस वेगळा होता, आणि त्यामुळे ह्याचा इफेक्ट काय होतो इमिजिएटली, तर सूर्य आपण इक्लिप्टिक म्हणजे काय शिकलो ते इक्लिप्टिक तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आहे का हा शब्द परवाचा? सूर्याचा जो पाथ आहे आकाशातला नक्षत्र टू नक्षत्र सगळा, त्याला इक्लिप्टिक म्हणतात. आणि आपलं जे इक्वेटर आहे त्या इक्वेटरच्या बरोबर आकाशातली जी पोझिशन आहे त्याला सेलेस्टियल मेरिडियन म्हणतात, आणि त्याचं जे इंटरसेक्शन असतो त्याला संपात म्हणतात, संपात बिंदू. म्हणजे वसंत संपात आणि शरद संपात आपण हे शब्द ऐकले असतील. आणि ते पोझिशन्स वॉबलिंगमुळे चेंज होत राहतात, आणि त्याच्यामुळे आपले सीझन चेंज होतात. तर आत्ता जे आपल्याला डिसेंबरमध्ये थंडी आहे तशी त्यावेळेला थंडी नव्हती, आणि आत्ता जे आपलं जे वर्ष आपण चालू करतो तो आपला आत्ताचा जो संपात बिंदूच्या वर्णाचे नक्षत्र आहे ते आहे पीसीस. आपण अश्विनी मानतो वर्षाची सुरुवात, परंतु प्रत्यक्ष पीसीस मध्ये आता त्याचा संपात बिंदू आहे. आणि म्हणून खरं म्हणजे दक्षिणायन संपून उत्तरायण चालू होण्याचे जी मकर संक्रांत आहे ती 14 जानेवारी नसून अप्रॉक्सिमेटली 22 डिसेंबरच्या आसपास तो डे असतो. आणि तो एक्झॅक्टली कोणता डे आहे ते मला स्टार मॅपचा लेटेस्ट पोझिशन मी तुम्हाला सांगता येऊ शकेल. हा एक अतिशय इंटरेस्टिंग पॉईंट आहे तुम्ही लक्षात ठेवण्यासारखा. आणि ही पोझिशन आत्ता आहे, महाभारताच्या वेळेला नव्हती. महाभारताच्या वेळेला कृतिकाच्या इथनं वर्ष स्टार्ट होत असे, आणि साधारण 8 ते 10,000 वर्षापूर्वी मघा नक्षत्र किंवा रेग्युलर्स पासनं चालू होत असे. आणि ह्याच्या संबंधात ऋग्वेदात तसे श्लोकही मिळालेले आहेत, आणि टिळकांसारख्या मोठ्या लोकांनी त्याचा अतिशय अभ्यास केलेला आहे, टिळक, फुले वगैरे या लोकांनी. वा
So I covered this thing, bright stars, Mars दाखवला. आता तुम्हाला थोड़े फोटो दाखवतो नाही तर फक्त गप्पा होतील. आशीर्वाद हा जो आता दाखवतोय दिस इज ऑनलाइन आहे काय स्काय? नाही ऑनलाइन नाही, मी ते फोटोग्राफ काढलेले प्री रेकॉर्डेड आहे ते. अच्छा नाही नाही, आता जो तू स्काय दाखवलंस स्टार मॅप्स आहेत, म्हणजे प्लॅनेटरियम हे आहे त्याच्यावर ना, त्या चंद्र आला का? इट इज जस्ट टू शो समथिंग नाईस. आता तुम्हाला मी परवा मी आपलं जे गुरु शुक्र गुरु शनीची जी युती होती ती युती चालू होण्याच्या आधी मी माझं सगळं इक्विपमेंट सेट केलं आणि तेव्हा काही व्हिडिओ रेकॉर्डिंग चंद्राचं केलं तर ते तुम्हाला दाखवतो. तर ते आता तुम्हाला चंद्र त्याच्यात दिसेल. तर तो पटकन एक क्विकली दाखवतो, देर इज नथिंग मच मोर टू शो, पण तरी बघून घ्या. आता दिसतंय का चंद्र? No. चंद्र आला का मकरन? आला आला. हा तर आता हे जे स्पॉट्स आहेत ते सगळे आपण जे ससा दिसतो वगैरे म्हणतो ते तसं नसून ते कमी रिफ्लेक्टिव्हिटी असलेले पोर्शन्स आहेत आणि त्याला आपण चंद्रावरचे समुद्र असे म्हणतो आणि त्यांची नावं मेअर सेरेनिटॅटिस, मेअर ट्रँक्युलिटॅटिस अशी त्यांची नावं आहेत. आणि सगळे जे मोठे खड्डे आहेत विशेषतः सगळ्या छोट्या छोट्या खड्ड्यांनी पण मोठ्या खड्ड्यांनी नावं दिलेली आहेत जुन्या शास्त्रज्ञांच्या आणि जुने तत्वज्ञ आर्किमिडीज वगैरे अशी नावं दिलेली आहेत. आणि ते हे खड्डे आपल्याला ल्युनार मॅप्स वरनं ऍक्च्युली आपल्याला आयडेंटिफाय करता येतात. आता इथे मोठी उल्का पडून आतमध्ये एक छोटं टेंगुळ आलेलं आहे आणि त्याचा खड्डा पडलेला आहे. म्हणजे एखाद्या छोट्या मुलांनी समुद्र किनारी जाऊन पूर्ण वाळू सपाट केली आणि असा टप्पा टाकला तर टप्पा टाकल्यावरती साईडला एज येईल आणि मध्ये त्याचा एक छोटा उंचवटा येईल तसं ते दृश्य वाटतं बघा. दिसतंय का? आता हे गंमत म्हणून तुम्हाला हे जरा दाखवलं तुम्हाला काहीतरी हे असावं म्हणून. आणि आता तुम्हाला मी आणि माझा मित्र किरण आणि अनुराग आम्ही काही हे फोटो आले का ज्युपिटरचा? नाही अजून, प्लेन दिसतंय. प्लेन दिसतंय. आला आता? हा आला आला. आता हा ज्युपिटरचा फोटोग्राफ आम्ही काढला किरण मी आणि अनुरागनी. आणि मग किरणकडे एक अतिशय चांगलं सॉफ्टवेअर आहे प्रोसेसिंग, त्याचा पीसी खूप फास्ट आहे पिक्स इन्साइट म्हणून. आणि त्याच्यावरती ज्युपिटरवरती हे सगळं वादळं चाललेली असतात आणि सतत 12 महिने 24 तास ही वादळं आहेत. आणि ती माझ्या 18-ची टेलिस्कोप मधनं मात्र सुरेख दिसतात पण छोट्या टेलिस्कोप मधनं लोकांना दिसत नाहीत. पण त्यावेळेला आम्ही मॅग्निफायर वापरून हा फोटो काढला आणि त्याच्या मेन वादळात अजून एक सर्क्युलर असं घोंगावणारा वादळ आहे तर ते त्याला त्याच्यामुळे त्याचा रंगही वेगळा आलेला आहे आणि त्याला लालसर रंग आलेला आहे आणि त्याला GRS ग्रेट जायंट रेड स्पॉट असं म्हणतात त्याला. हा दिसतंय का इथे या वादळाचा लालसर रंग? वादळी पट्टा आहे आणि त्या पट्ट्यात ते वादळ आहे. आता मी हे चेंज करतो. हे दिसलं आता शनी आला? दिसतोय. हा शनी मी माझ्या साध्या वेबकॅम मधनं काढलेला आहे. आपण जो पीसी वरती वेबकॅम लावतो आपल्या मुलांशी मित्रमंडळींशी बोलायला त्या वेबकॅम मधली लेन्स काढून मी हा शनी प्रोसेस करून स्वतः काढलेला आहे. ते वलय दिसत असतील तुम्हाला. रिंग दिसतात. रिंग दिसतात ना. त्याच्यानंतर आता आता तुम्हाला मी दाखवणार आहे मार्स. एक सेकंड, काही दिसत नसेल ना? नाही आता. हा तर आता हा
मंगळ आपल्याला जो मगाशी मी डोक्यावर दाखवला मॅप्स म्हणून, तर तो लाल ग्रह प्रत्यक्ष ब्लो केलं तर त्याचे सरफेस फीचर्स असे दिसतात आणि त्याच्या पोलार रिजन्स मध्ये बर्फ आहे. हा बर्फ दिसतो का छोट्या टेलिस्कोप मधनं? नाही. पण माझ्या 18 इंची मधनं अतिशय सुरेख व्ह्यू येतो. हा एक्झॅक्टली हा व्ह्यू आहे हा दिसतो. आणि योगेश्री मकरंदला आठवत असेल की त्यांनी पोलार कॅप पोलार आईस पाहिलेली, पण त्याला गंमत अशी आहे की अतिशय स्काय क्लॅरिटी लागते कारण आपल्या आकाशातले जे टर्ब्युलन्सेस असतात त्यांनी एवढं मोठ हाय मॅग्निफिकेशन घातक होऊ शकतं आणि मग ती इमेज सारखी अशी हलत राहते. त्या दिवशीच काय चांगलं होतं आणि सुदैवाने कुठे काय अडचण आली नाही आणि दिसलं ते. पण डोंट एक्सपेक्ट दॅट व्ह्यू एव्हरी टाइम. आता तुम्हाला एक खूपच छान गंमत दाखवणार आहे. तुम्हाला मी एक सांगितलं की इक्लिप्टिक हा सूर्याचा माझा व्ह्यू येतो आधी. हा मी दिसतोय का आता? हो दिसतोय. तर आपली जी पृथ्वी सूर्याभोवती फिरते ती अशी अशी लंबवर्तुळाकार फिरते पृथ्वीचा अक्ष. आता पृथ्वीवरनं सूर्य पाहिला तर आपल्याला सूर्य आपल्यावरती फिरताना दिसतो आणि तो नक्षत्र टू नक्षत्र क्रॉस करतो, बरोबर आहे. आता हे जे प्लेन आहे, हे जे प्रतल आहे ज्याच्यातनं पृथ्वी फिरते, ते आपलं सूर्याचं बेस प्रतल धराणे, तो जो आपल्याला सूर्य ज्या मार्गाने फिरताना दिसतो ते इक्लिप्टिक दिसतं. आता गंमत अशी आहे की ज्युपिटर सूर्याभोवती फिरतो तो एक्झॅक्टली सेम प्रतलात फिरतो का? नाही, थोडं वेगळं आहे. थोडं ते त्याचं कललेलं आहे असं, पण ते असं भयंकर कललेलं आहे का? नाही. शनीचं थोडं कललेलं आहे पण ते अतिशय वेळोवाकडे भयंकर कललेलं आहे का? नाही. त्याच्यामुळे सूर्य आपलं शनी गुरु ज्युपिटर बुध यांची प्रतलही ऑलमोस्ट एकमेकांना साजेशी अशी त्याच त्याच अंगा ह्याच्यात आहेत, विद इन अ फ्यू डिग्रीज, व्हेरी स्मॉल नॅरो बँड. त्याच्यामुळे आपल्याला सूर्य इक्लिप्टिकच्या ज्या मार्गाने जातो त्याच मार्गाने रफली गुरु शनी ज्युपिटर चंद्र हे सगळे रफली तिथनंच जाताना दिसतात. एकदम ज्युपिटर आणि तुम्हाला पोलस्टारच्या इथे एकदम पूर्वेला पाहिलाय का कधी, किंवा अगदी भयंकर दक्षिणेला व्हीनस पाहिलाय का कधी? नाही, अशक्य आहे ते. आता ती जी गंमत आहे ती आपल्या पूर्वजांनी ओळखली आणि त्याच्यामुळे एक पर्टिक्युलर नक्षत्राची तुम्हाला गंमत दाखवतो. हे पाऊन तास मला वाटलं होतं पण दिस इज गोइंग टू गो ऑन. योगेश्री आय होप इट्स वी आर एन्जॉइंग अँड आय होप एव्हरीवन एल्स इज ऑल्सो एन्जॉइंग. कॅरी ऑन कॅरी ऑन. नाही मी तो काढतो ना. आला आता आता मगासच काय आहे त्याच्यातला मी एक भाग काढलेला आहे तुकडा काढून. त्याच्यामध्ये प्रोसियन किंवा मराठी नाव काय बरं प्रोसियनच म्हणतो मी त्याला, जाऊ दे. प्रोसियन गोमेजा पोलक्स आणि कॅस्टर हे चार तारे आकाशात आहेत आणि गंमत अशी आहे की कॅस्टर पोलक्स हे मिथुन राशीचा भाग आहे आणि प्रोसियन गोमेजा हे इंग्लिश कॉन्स्टिलेशन जी 88 आहेत लोकांची त्याच्यात कॅनिस मायनर म्हणून समजलं जातं हे नक्षत्र. आपल्या पूर्वजांमध्ये मात्र हे पुनर्वसू नक्षत्र समजलं जातं आणि त्याचा मेन तारा पोलक्स आहे. आता गंमत अशी आहे की चंद्र यांच्या मधोमध दाखवलंय, दिसतंय तुम्हाला? हो हो. हा आता गंमत अशी आहे की इक्लिप्टिक जे जातं ते ह्याच्या मधनं जातं, म्हणजे पुनर्वसू हे दोन ताऱ्यांचा एक पाय आणि दोन ताऱ्यांचा एक पाय असं धरलं तर एक पाय इकडे एक पाय तिकडे आणि मध्ये मध्ये इक्लिप्टिक असं तुम्हाला अंदाज येईल. आलं लक्षात मी काय म्हणतोय ते? आता या इक्लिप्टिक इथं जात असल्यामुळे सूर्य कधी जेव्हा पुनर्वसू नक्षत्रात फिरत येतो तो इथनच जाणार. कधी सूर्य इथे असेल, कधी इथे असेल, कधी इथे असेल, कधी इथे असेल वर्षभरात. चंद्रही फिरत असताना जेव्हा केव्हा जातो तो इथनच जातो. चंद्र इथनं बाहेर जाणार का? नाही. गुरु इथनं कुठनं तरी जाणार का? नाही. गुरु हा इथनच कुठनं तरी जाणार, अर्थ इथनं जाईल इथनं जाईल, पण याच्या मधनच जाणार तो. एका साईडला कॅस्टर पोलक्स जोडी आणि एका साईडला प्रोसियन गोमेजा जोडी. त्याच्यामुळे आपले लोक याला स्वर्गाचे महाद्वार
असे म्हणायचे. ठीक आहे, जाऊ पुढे. इंटरेस्टिंग सो फार. व्हेरी. आता तुम्हाला अजून एक गंमत दाखवतो की हा चंद्र दर महिन्याला दर दिवशी एक एक नक्षत्र पुढे जातो, दर महिन्याला फुल राऊंड घेतो, आणि हे करत असताना काही काही तारे त्याच्या मागे झाकळले जातील का? सहज शक्य आहे का? नाही शक्य. तर नेहमी बऱ्याच वेळा असा झाकळला जाणारा एक तारा म्हणजे अल्डेब्रान किंवा आपलं रोहिणी नक्षत्र. तर आता मी तुम्हाला एक गंमत दाखवणार आहे की त्याचा मी दिला आहे. एक मिनिट, आणि तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. रोहिणी नक्षत्राचा व्हिडिओ ना, मधला आवाज थोडासा फक्त गेला. एकच सेकंद. एक सेकंड. आता ते नेहमीची ट्रिक करायला लागेल. आला का? नाही. हा, तर ते माझं स्वतःच एक नोमेनक्लेचर असत की इयर मंथ आणि डे. ते असं तुम्हाला सगळीकडे वारंवार दिसलं तर ते ओळखू शकता. 2016 या साली 16 मार्च 2016 या दिवशी झालेलं प्रकरण आहे अल्डेब्रान ऑकल्टेशन बाय मून. आता हा इथे एक तारा दिसताय का अल्डेब्रान? हो हो. आणि इथे हा चंद्र दिसताय? हो हो. आणि चंद्राची मधली तिथी होती साधारण सप्तमी वगैरे असेल, सप्तमी अष्टमीच्या मधलं, आणि त्याच्यामुळे इथे चंद्राचा काळा भाग आहे. पण तो काळा भाग असला तरी चंद्र आहे का तिथे? 100% आहे, काळा होता. आता तुम्ही गंमत बघा, हा चंद्र जो सरकत सरकत पुढे चाललाय, दर दिवशी एक नक्षत्र जातो हा पुढे, बरोबर आहे? तर त्याच्यामुळे काही तास त्या अल्डेब्रान वरनं चंद्राचा प्रवास घडला त्यावेळेला. त्याच्यामुळे ते काही तास का काही मिनिटं ती तेवढी मला ती टिपायची होती. अल्डेब्रान जवळ आला तेव्हा मी माझा फोटोग्राफी चालू केली आणि व्हिडिओ चालू केला. आता तुम्ही बघत राहा, थोड्या वेळाने हा अल्डेब्रान चंद्राच्या मागे झाकला जाणार आहे कारण चंद्र ऍडव्हान्स होणार आहे. अजून अल्डेब्रान दिसतंय का? दिसतंय. हा, आता बघा, आता कोणत्या क्षणी अल्डेब्रान नाहीसा होईल. मी परत रिवाइंड करून दाखवीन. दिसतंय? गेला गेला. आता मी रिवाइंड करतो थोडं, परत तुम्ही बघा. हा, आता बघा, लक्ष ठेवा, अल्डेब्रान गेला. ठीक आहे. आता आता तुम्हाला अल्डेब्रान थोड्या वेळाने परत बाहेर आल्याची गंमत दाखवतो. आला का? MVI 065 आला ना? फक्त वर एक काळी पट्टी येते. चंद्रा जसा असा ऍडव्हान्स होतोय तस तसा अल्डेब्रान मागे लपलेला बाहेर येणार आहे. कारण या एरियात कुठन तरी बाहेर येईल ना तो. मला एवढं एक्झॅक्टली कठीण आहे सांगता येणं. मला असं वाटतं मी थोडा पुढे करतो ह्याला. आणि फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली त्यावेळेला मी ते हे करत असताना कंट्रोल करताना काहीतरी व्हायब्रेशन आली तर ते चंद्र हादरला. तर ते माझ्या गडबडीमुळे. पण ते काळजी करू नका, इथे कुठेतरी अल्डेब्रान आलेला दिसेल तुम्हाला. हा इथे आला, दिसला छोटा इटुकला इथे इथे बघा. इथे आता थांबा ना, आता थांबा थांबा. ही 65 ना, 66 ची फीत दाखवतो तुम्हाला. ठीक आहे ना,
हाँ दिसतंय फीत दिसते हा आली आली क्लिप आली आता इथे आल्डेब्रांचा पुळी आली बघा चंद्राला आता ही पुळी मोठी होत जाईल मी त्याला थोडा पुढेच करतो इन द इंटरेस्ट ऑफ टाइम तुला सारखी सांगते बस कर नाही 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 ठीक आहे चालू दे काय मस्त आहे सगळं हे इथे आता त्या पुळीचा तारा तयार झाला बघा चंद्र बाहेर पडला दिसतंय आता आता काय याला थांबवतो इथे हे झालं आपण हे काय काय पाहिलं आता चंद्रानी आल्डेब्रानला झाकाळलेला ऑक्युलेशन चालू झालं आणि तो बाहेर आलेला तेही पाहिलं बरोबर आहे आता लेट अस सी वेअर आर पीपीटी आता जुपिटर सॅटर्न युतीचं दाखवतो पोलारिसिस प्रिसिजन ते तुम्हाला सांगितलं महाभारत कृतिका झालं कॅनोपस सिरीज ते तुम्हाला गमन सांगतो ते आता सिरियस कॅनोपस आणि ज्युपिटर सॅटर्न युती ज्युपिटर सॅटर्न युतीचे फोटो पहिले दाखवतो आणि मग हे कॅनोपस आणि मग हे दाखवतो तर एक पीच नावाच्या फेमस ऍस्ट्रो फोटोग्राफरनी केलेलं हे आहे तर त्याचा फोटो तुम्हाला दाखवतो त्या दिवशीचा कारण माझी सिस्टीम सगळ्या मी त्या लाईव्ह टेलिकास्ट मध्ये बिझी होती बरोबर आहे ना त्याच्यामुळे माझा फोटोग्राफी जमली नाही ते इथे ज्युपिटर आहे त्याचे चंद्र आहेत कॅलिस्टो गॅनिमेड युरोपा आणि इकडे सॅटर्न आणि त्याचा चंद्र टिटॅन हे दिसतंय का तुम्हाला हो दिसतात दिसतात स्ट्रेट लाईन दोन दिसतायत आणि ह्या बाजूला दोन आहेत आणि टिटॅन आहे आणि हा सॅटर्न हे ते एका त्या दिवशी ते 21 तारखेला हायेस्ट जवळ होते कंजंक्शन तेव्हाचा पीच म्हणून एका फेमस ऍस्ट्रो फोटोग्राफरचा फोटो घेतला मी माझ्याकडे किरणचा पण आहे तोही दाखवतो हा तोही दाखव काल जो तुम्हाला दाखवला तोही फार सुंदर आहे किरणचाही दिसतंय का आला नाही अजून ब्लँक स्क्रीनच आला किरण आंबर्डेकरचा आला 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 इथे त्याचंही हे आहे पण शेवटी ते इक्विपमेंट आणि किरणचं ह्याच्यात ते बँड दिसत नाहीत पण आय थिंक इट वॉज अ वंडरफुल अटेम्प्ट कारण त्यावेळेला त्याला खूप प्रॉब्लेम आले होते पण ही सॉल्व्ह ऑल ऑफ देम आणि त्यांनी ते स्टॅकिंग करून तो फोटो दाखवला फोटो हे केला आता पुनर्वसू हे ते पीच हे झालं ना सगळं आता आता कॉमेट्सला जायच्या आधी तुम्हाला मी परत स्टेलॅरियम कडे नेतो आणि ती गंमत सांगतो नाही तर ही तर खूपच छान गंमत आहे नाही तू घड्याळाकडे नको बघू कारण हे खूप छान आहे आणि हा अनुभव इतका छान मिळतोय आकाश दर्शनाचा घर बसल्या आणि गंमत म्हणजे तसंच काय कंडिशन एवढी छान नाहीये पण हे सगळं प्री रेकॉर्डेड असल्यामुळे मकरंदची आयडिया की प्री रेकॉर्ड कर आशीर्वाद हे त्या दिवशी जर ढग आले हे ते कोविड कोण लफड करणार तर ते इट रिअली वर्क आउट वेल काय दिसतंय आता तुम्हाला ब्लँक स्क्रीन ब्लँक आला स्क्रीन ब्लँक स्क्रीन आहे हा आता मी आलो का हा आता मला आता आलं काय आलं हे पोलारिस नावी काफी आपले हे मगासे कॅसिओपिया
आता एक तुम्हाला एक फेमस कॉन्स्टिलेशन दाखवतो. आता तुम्हाला हे मृग नक्षत्र जर ओळखू येत असेल, त्याचे लेबल काढून टाकू का. सॉरी पटकन निघत नाही. इथे चार तारे कॉर्नरचे बिटलज्यूस, बेलॅट्रिक्स, रिगेल आणि सेल, त्याच्या पोटात तीन तारे आहेत. हे बघा दिसले. हो हो. तीन तारे हे व्याधानी मारलेला बाण असं समजलं जातं पुराणमध्ये. आणि हा व्याध म्हणजे कोण तर सिरियस. हा बरोबर रफली त्याच्या लाईनीत असतो. तर त्या सिरियस म्हणजे व्याध, त्याने मारलेला बाण आणि इथे याची शेपटी, असं ते आपलं ओरायन नक्षत्र आहे. आता अजून एक तुम्हाला ती गंमत होती. सिरियस आहे त्याच्या जर साऊथला तुम्ही पाहिलं आता तर कॅनोपस नावाचा तारा आहे, सेकंड ब्राईटेस्ट इन द स्काय. आपला जो ब्राईटेस्ट तारा कोणता आहे म्हणजे बऱ्याच ऍक्च्युली व्हर्च्युअल ब्राईटनेस आहे, तो हायएस्ट ब्राईट आपल्याला दिसण्यात सिरियस ब्राईट दिसतो. कॅनोपस हा सेकंड ब्राईटेस्ट तारा असतो आकाशात कधी, आणि हे बाकीचे थोडे कमी ब्राईट दिसतात. तर त्याला ते व्हर्च्युअल ब्राईटनेस आणि त्याचे स्केल वगैरे त्यात आपण काही जाण्याचं कारण नव्हतं. आता हा कॅनोपस जो आहे हा दक्षिणेला दिसतो आपल्या इथे फलोदे पुणे मुंबईहून. पण तुम्ही जर खूप नॉर्थला असाल तर हा तारा क्षितिजा खालीच असतो, तो कधी वर येणारच नाही, कारण पर्टिक्युलर ठिकाणचं खालचं दिसतच नाही. बरोबर आहे. तुम्हाला साऊथ पोल दिसेल का नॉर्थला उभे राहून? नाही दिसतो. आता तुम्ही इक्वेटरला गेलात आणि इक्वेटरहून खाली खाली गेलात ऑस्ट्रेलिया, तर तुम्हाला पोलॅरिस आपला दिसेल का पोलस्टार ध्रुव तारा? नाही दिसत. बरोबर आहे की नाही? कॅन यू अप्रिशिएट दिस फॅक्ट? ऍब्सोल्युटली. हा, की हा तारा कॅनोपसचा साधारण साऊथच्या ठिकाणून वर येतो अगदी सदर्न ठिकाणून आणि लगेचच तो मावळतो. आता जो मुंबई पुण्याची स्थिती आहे, बंगलोरला गेलात खाली चेन्नईला गेलात तर तो थोडा वरपर्यंत येतो आणि मावळतो. पण अगदी नॉर्थला गेलात हा कॅनोपस उगवतच नाही. अगस्ती हे ऋषी जेव्हा नॉर्थ कडनं साऊथला प्रवासाला निघाले तेव्हा त्यांनी विंध्य पर्वताच्या इथनं पहिल्यांदा हा कॅनोपस पाहिला आणि त्याच्यामुळे त्यांचं नाव त्यांना दिलेलं आहे अगस्ती मराठीत किंवा आपल्या संस्कृत किंवा आपल्या जुन्यांच्या असं श्लोकात उल्लेख आढळतात. कॅनोपस इज अगस्तीन संस्कृत किंवा आपल्या मराठी. सॉरी सर, सॉरी सर, जरा अगस्ती वाला रिपीट कराल का थोडं? कॅनोपस बेसिकली साऊथला आहे त्याच्यामुळे तो खूप नॉर्थला असाल तर दिसत नाही. पण जेव्हा अगस्ती ऋषी नॉर्थ कडनं साऊथला प्रवासाला निघाले त्यावेळेला ऍट पर्टिक्युलर पॉइंट समवेअर इन द विंध्य पर्वत साईडला ते वरती असताना त्यांना पहिल्यांदा ब्राईट तारा दिसला आणि त्याच्या प्रीत्यर्थ त्यांच्या नावाने तो तारा ओळखू लागले लोक. आणि आपले सगळे जे जुने उल्लेख मिळतात या ताऱ्याचे ते अगस्ती या नावाने मिळतात. आता इंग्लिशमध्ये त्याला कॅनोपस नाव आहे, आपण मराठीत मी पटकन जी मराठीत नावं घेतो याला राजन्यमी आपलं संज्ञा आहे किंवा याला मघा म्हणतो आपण, तसं याला अगस्ती म्हणतो आपण. सो दॅट इज द अगस्ती स्टोरी. कळलं का? ऑल राईट. यस यस, थँक्यू. आता आता या सिरियसची धमाल गमत आहे सगळ्यात हायएस. आणि त्याच्यात खोलात जाऊन आता मी जेवढं सांगेन तेवढंच ऐका. तर दोन सायंटिस्ट होते, त्यांची नावं आहेत मार्सेल ग्रियुएल ग्रियुएल आणि गर्मेन डिटरलेन. त्यांचे उच्चार काहीतरी भयंकर असतील. MARCL मार्सेल GRIAULE ग्रियुएल ग्रियुएल आणि जर्मेन डिटरलेन हे अँथ्रोपॉलॉजिस्ट होते आणि हे आफ्रिकेमध्ये ट्राईब्सवरती रिसर्च करायला गेले आफ्रिकेच्या माईलच्या याच्यामध्ये. आफ्रिकेत ते रिसर्च करायला गेले आणि तिथे त्या लोकांना आढळलं की ही जी जमात आहे
त्यांना धड कपडे नाहीत, काही नाही, पूर्ण कट ऑफ आहे ह्युमन बिईंग्स पासन. आणि त्या पूर्ण जमातीला ऍस्ट्रॉनॉमीचं अतिशय ज्ञान आहे. ते लोक म्हणाले की हा सिरियस जो तारा आहे व्याध, आपण जो मराठीत व्याध म्हणतो, त्याला एक छोटा कंपॅनियन तारा आहे, तो दिसत पण नाही. आणि त्याचा तो 50 वर्षांनी फिरतो आणि तिथे त्या 50 वर्षांनी त्या निमित्ताने एका विशिष्ट वेळेला उत्सव होतो. आता या लोकांनी तिथे नोंद करून ठेवली याची की असं असं आहे म्हणून. ऍस्ट्रॉनॉमर लोकांनी नंतर कोणीतरी ज्याला कॉमन ऍस्ट्रॉनॉमी आणि अँथ्रोपॉलॉजीत इंटरेस्ट होता त्यांनी वाचताना तो खुर्चीतच पडला की ह्या लोकांच्याकडे गेले आणि ह्या लोकांना एवढं माहिती कसं आणि ते खरं आहे का. आणि त्यावेळेच्या टेलिस्कोप मधनं शक्य झालं नाही. त्याच्यानंतर जेव्हा मोठे टेलिस्कोप आले त्यावेळेला लोकांनी पाहिलं तर देर वॉज सिरियस बी कंपॅनियन विच इज अ व्हाईट ड्वार्फ. आणि तो त्याचा पिरियड रफली 40+ इयर्स काहीतरी आहे. आता ह्या लोकांना सांगितलं कोणी, त्याच्यावरती भरमसाठ चर्चा झाली. कार्ल सॅगन सारखे इज अ ग्रेट मॅन, माझा तो खास आवडता सायंटिस्ट आहे, अशा सगळ्या लोकांनी भरपूर चर्चा केली. त्याच्यात एक प्रथा हे पुढे आला की त्या लोकांना एक्स्ट्रा टेरेस्ट्रियल लोकांचा कॉन्टॅक्ट असणार आणि त्यातनं नॉलेज आहे. किंवा दुसरी शक्यता अशी आहे की इथेच आपल्याकडे ते जुनं ज्ञान असेल त्याचं, पण तिथे तेवढे टेलिस्कोप पाहिजेत जुनं ज्ञान. नुसतं जुनं ज्ञान कुठनं पडणार आकाशातनं. ज्यांना तो सिरियस बी दिसला त्या लोकांना आणि 50 इयर्स एवढा पिरियड वगैरे काढून हे करून ते करणं, त्या गोष्टी म्हणजे तेही गोष्ट सॉलिडच आहे. म्हणजे इतिहासले काय किंवा ते जुनं एवढं ज्ञान, दोन्ही गोष्टी हॉरिबल आहेत. पण सत्य काय की अँथ्रोपॉलॉजिस्टनी ही नोंद केली, अतिशय ट्राईब, त्या लोकांना कुठे काय कशाचा कसला पत्ता नाही, ह्युमन बिईंग्सचा कपडे धड नाहीत आणि या असल्या गोष्टी माहिती आहेत त्या. ही सत्य गोष्ट आहे. तुम्ही जाऊन डोगॉन्स DOGONS आणि सिरियस DOGONS बघू शकता कधी नेटवरती. सो दिस इज समथिंग इंटरेस्टिंग, व्हेरी इंटरेस्टिंग. आता स्लाइड आल्या का सर? सॉरी सर, जमातीचं नाव काय म्हटले सर? DOGON डोगॉन. DOGON ओके. DOGON कुठे आहे ती साधारण सर? DOGON DOGON हा. आणि कुठे आहे ते? आफ्रिकेत मालीच्या जवळ. ओके ओके, ठीक आहे सर. सर बिकॉज मी जरा पुण्यात नाहीये आणि जरा इथे इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे, सॉरी. प्रॉब्लेम अरे काही काही नथिंग, ऍज लॉंग ऍज यू आर इंटरेस्टिंग, मी इंटरेस्टेड आणि यू आर एन्जॉयिंग, आय एम प्रॉब्लेम. माय ओनली प्रॉब्लेम इज लोकांना बोर होत आहे का? नाही नाही नाही, वी आर एन्जॉईंग आणि माझा मुलगा पण आहे, ही इज ऑल्सो देअर. अच्छा अच्छा अच्छा. आता स्वर्गाचं महत्व मी सांगितलं, आता अजून एक तुम्हाला गंमत दाखवतो ह्याच्यामध्ये. थोडीशी कॉन्स्टिलेशन मी उल्लेख केला पण ते फार क्लिष्ट होत आहे असं वाटतंय मला, तर त्याच्यामुळे मी काय केलं होतं. योगेश्री तुला हे आलं होता ना प्रश्न की मराठी नावं सांगा, तर मी काय केलं, जुनं जे लगद मुनींचं जे काम आहे जे टिळक होले वगैरेनी केलं, तर होलेंच्या पुस्तकातनं मी त्यांचा पूर्ण चार्ट म्हणजे जो त्यांनी जुन्या ह्याच्यातनं काढलेला आहे बाहेर, तर त्याच्यात प्रत्येक नक्षत्राचं नाव आणि त्यातला मेन तारा म्हणजे अश्विनीचा हा माल तुम्हाला मी दाखवला, भरणी 41 एरिस, कृतिका अल्सिओन, अल्सिओन दाखवला, रोहिणी अल्डेब्रान दाखवला, तर असे सगळ्याची नावं आहेत. आणि ते टेबल मी शेअर करतो, ते मग ऑफलाईन त्यांना ज्यांनी तो प्रश्न विचारला त्यांना तू ते शेअर करू शकतो. नक्की नक्की, पीपीटी देईन त्यात मी सगळे हे जाण्याचं कारण नाही. तर ते आता त्याच्यात ही नक्षत्र श्रवण धनिष्ठा जी आता आकाशात होती त्यातली थोडीशी दाखवली. आता वसिष्ठ अरुंधती, वसिष्ठ अरुंधती नाव ऐकलंय का सगळ्यांनी? का तुम्हाला दाखवू पटकन सगळ्यांना? दाखव ना. येस येस, दाखवा दाखवा. आता स्टेलारियम मी परत तो प्लॅनेटरियम उघडतो आणि हे तो काढतोय ना, तोपर्यंत मी एक सांगते की मराठी नक्षत्र आणि इंग्लिश कॉन्स्टलेशन ते सगळा तो त्यांनी चॅट केला, बरेच तास बसून केलेला आहे तो योगेशजी. अगदी अगदी कामाला लावलेलं होतं हे प्रेझेंटेशन करण्यासाठी, मला माहितीये कारण हे सगळ्या गोष्टी इलेक्ट्रॉनिकली प्रचंड मेहनत आहे.
इट्स अ प्लेजर आय एन्जॉयड इट. आता तुम्हाला सप्तर्षी कदाचित तुम्ही काही लोकांनी ऐकलं असेल की त्यातले दोन तारे आहेत ते ध्रुव ताऱ्याला बरोबर छेदतात वगैरे बरोबर आहे. तर आता ही आकृती आणली दिसते का सगळ्यांना योगू दिसते काय? दिसते. पोलारिस दुबे मिरक फेकडा मेग्रेस अलियोत मिजार अलकाय क्रतू पुलह पुलस्य अत्री अंगिरा वसिष्ठ मरीची ही आपली नाव आहेत जुनी. ठीक आहे. आता हा मिझार जो आहे हा मिझारच्या इथे वसिष्ठ अरुंधती किंवा मिझार अल्कोर हा हे दोन तारे आता मी मोठं मोठं करत गेलं तर दिसतात का इथे? हो हो दिसतात दिसतात. हा मिझार आणि अल्कोर एकमेकांच्या शेजारी. हा आता ते किती जवळ आहेत माहितीये का? तर आपण 180 degrees ईस्ट टू वेस्ट अर्धा डिग्री सूर्यबिंब त्याचे भाग केल्यावरती 60 minutes होतात. त्यातलं 12 minutes जे पोझिशन आहे ना तेवढे जवळ आहेत हे वसिष्ठ अरुंधती. दे आर व्हेरी क्लोज. अच्छा ओके. तर आता ते पूर्वीच्या काळी आपल्याला नवरा मुलगा नवऱ्या मुलीला दाखवत असे आणि ते डोळ्याची ऍसिड टेस्ट होती ती थोडक्यात सांगायचं तर लिटमस टेस्ट ऑफ आय ते त्या मुलीला रिझॉल्व करता आलं तर तिचे डोळे चांगले. आता आमच्या ऍस्ट्रॉनॉमरचं मिनिंग आहे ते म्हणणारे ते गुरुजी सांगतात की वसिष्ठ अरुंधती एकमेकाशी कसे जवळून जखडून राहिले तसं तुम्ही आयुष्यभर राहा वगैरे. तर मग आम्ही काही लोकांनी कॅल्क्युलेट केलं तर खूप तारे जर जवळ असले आणि तुमच्याकडे खूप मोठा टेलिस्कोप नसेल आणि त्याला तुम्ही नुसतं मॅग्निफाय केलं की चला याला एक मोठी लेन्स टाका आयपीस त्याच्याहून पॉवरफुल आयपीस टाका त्याच्याहून हे टाका त्याला बार्लो टाका हे टाका आणि मॅग्निफिकेशन वाढवत नाही तो गोष्ट काय होते माहितीये का? कि दोन तारे आहेत असे दिसतंय असे दोन तारे. आता तुम्ही काय करा दोन पेन्सिलिन अशा दोन डिस्टिंक्ट डॉट काढा. दोन डॉट दिसतील. आता तुम्ही गंमत करा रांगोळी हातात घ्या आणि रांगोळीने एक ठिपका काढा आणि दुसरा ठिपका त्याच्या जवळ काढा. तर ते जर दोन रांगोळ्याचे दोन डॉट लांब असतील तर दोन रांगोळ्याचे ठिपके दिसतील. पण जर ते खूप जवळ असले तर ते दोन डॉटच्या ऐवजी असा एक धुरकट ळ आकाराचा एक नुसता एक कॉमन ढग दिसेल. आलं लक्षात? दिस इज सायंटिफिक टर्म्स ऍस्ट्रॉनॉमी टर्म्स इज कॉल्ड रिझॉल्विंग पॉवर ऑफ अ टेलिस्कोप. कि बियॉन्ड अ पॉइंट तुम्ही दोन तारे लांब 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 करायचे मला मॅग्निफाय करायचे एक्स मॅग्निफिकेशन होतं 300 तेव्हा ते इतके जवळ दिसले 600 इतके जवळ दिसले 1200 इतके दिसले. तर असं तुम्ही चालू केली गाडी तर जे खूप जवळ तारे आहेत त्यांना जर मोठं करत गेला तर तो असा अळ सारखा ढग दिसतो. दोन तारे वेगळे दिसत नाहीत. आता गंमत अशी आहे की या रायले क्रायटेरिया तुम्ही डोळ्याला वापरला तर वी आर स्लाइटली लोअर दॅन व्हॉट वसिष्ठ अरुंधती मॅथमॅटिकली. डोळ्याचं पिपुले 7 mm आणि ते 7 mm रॅले क्रायटेरियात टाकलं तर काहीतरी काहीतरी उत्तर येतं त्याचं इतके 2 minutes 2-4 minutes काहीतरी उत्तर येतं आणि दिस टू गाईज आर 12 minutes जस्ट आउट. त्याच्याहून जवळ तारे आहेत का? आहेत बायनरी. आता रिगल इज अ बायनरी राजनने आता मी जो दाखवला होतो 18 inches दिसतो माझ्या 8 inches नाही दिसत डोळ्याला तर कळतच नाही तिथे डबल आहे. अल्बिरिओ अल्बिरिओ चांगला दिसतो साध्या छोट्या छोट्यात नंतर चांगले थोडे दूर आहेत ते असा प्रकार आहे. मिझार अल्कोर डोळ्यान दिसतात यांनी दिसत नाही. त्याच्यामुळे जेव्हा हे ज्युपिटर सॅटर्न जवळ आले होते देवेर सो क्लोज त्यावेळेला आमच्या ऍस्ट्रॉनॉमी ग्रुप्समध्ये माझे जे 4-5 व्हॉट्सअप ग्रुप आहेत सगळे त्याच्यात एक हे फिरत होतं की गाईज ज्यांना दिसले ते सेपरेट त्यांनी ते नोंद करा त्यांच्या डोळ्याचं हे रिझॉल्व्ह होत आहेत का नाही होत आहेत. अर्ध्या लोकांचं सांगितलं आम्हाला रिझॉल्व्हच होत नाही सॅटर्न आणि ज्युपिटर त्या दिवशी 21 तारखेला. नॉट ऑल कुड रिझॉल्व्ह कारण दे वर दॅट क्लोज ॲट देअर रॅली डिस्टन्स इन देअर आय आणि त्याची पिपिल खराब असेल असा प्रकार आहे. आता शेवटच्या भागाकडे येऊ आपण. शेवटचे दोन भाग आता हे फोटोज आहेत साधे त्याच्यामुळे पटकन होणार आहे. आता हे दिसतंय का बघा. आता हे काय दिसतंय का तुम्हाला?
स्टार्टेड स्क्रीन शेअरिंग आलं पुढचं नाही आलं हा आलं आलं नाऊ वी कॅन सी काय इथे काहीतरी ढगाळ दिसतंय का हो हो काय माहितीये का 46P म्हणून एक कॉमेट येऊन गेला 2018 साली डिसेंबर 2018 मी माझ्या ऍस्ट्रो फोटोग्राफी इक्विपमेंट लावून त्याला व्हिडिओ शूट केला आणि तो खूप चांगला ठळक दिसेल वगैरे असं वाटत होतं प्रत्यक्ष त्याने तोंडाला पाणी पुसलं तो एवढाच ठळक दिसला टेलिस्कोप मधूनच दिसला साध्या डोळ्यांनी दिसलाच नाही अगदी फेंट दिसला तर दिसला नाही तर नाही ते अर्ध्या लोकांना दिसला अर्ध्याला नाही दिसला टेलिस्कोप मधनं मात्र असं धुरकट पाय दिसला त्याला शेपटी बिपटी काय आली होती पण ती दिसली नाही एवढी चांगली पूर्वीचे हॅलेचे वगैरे असे प्रसिद्ध फोटो आहेत तेवढं काय तसं काय दिसलं नाही हा पण फोटो आहे का व्हिडिओ फोटो फोटो आहे फोटो आणि आता दुसरी गंमत दिसतंय काय का परत स्टार्टेड स्क्रीन शेअरिंग नसतं तेवढं तू घेतलंय सारखा दिसेल का ना हा आता आता दिसतंय का काही स्क्रीन शेअरिंग हा आला आला ओ सुपर्ब आता ह्याची गंमत अशी आहे की हा न्यू वाईज म्हणून कॉमेट आला होता 14 जुलै 2020 हा फोटो आहे आणि त्याची गंमत अशी आहे की त्यावेळेला आपल्याकडे होता पावसाळा आमचे खगोल मंडळ माझा दुसरा दिया ग्रुप हे सगळ्या लोकांच्या कॉन्टॅक्ट मध्ये अरे ढग आहेत आज जरा उघडकीला आले आम्ही खूप ट्राय करतोय हे ते कोणाला काही दिसलं नाही फॉर्च्युनेटली त्यावेळेला मी होतो माझ्या मुलीकडे ओरेगॉनला पोर्टलँडला आणि तिथे तिथे एक माझा मित्र आहे तर त्याच्याबरोबर मी कारमधनं जाऊन तिथे एका अगदी 8 ठिकाणी जाऊन डोळ्यांनी व्यवस्थित दिसला मग नेक्स्ट डेला घरी येऊन तिच्या मुलीच्या गॅलरीतनं पाहिला तो दिसला मग त्यांना म्हटलं तुमचा कॅमेरा द्या मला मग त्यांचा आपला चांगला कॅमेरा आहे पण नॉट लाईक अ ॲस्ट्रो फोटोग्राफी इक्विपमेंट लेवल तर तो फक्त स्थिर केला आणि त्याच्यातनं 50 शॉर्ट्स घेतले आणि मग ते असं स्टॅकिंग म्हणून एक प्रकार असतो तर अनुराग म्हणून माझ्या मित्राने स्टॅक केला आणि दिस इज व्हॉट आय गॉट त्याचा फोटो घेते मी नाही तुम्हाला पाठवतो हा ओके खाली ऍट आशीर्वाद टिलू कॉपीराइट टाकतो आणि पाठवतो तुम्ही नाही मी मी फोटो घेते तो आपल्या रोटरीच्या रेकॉर्ड साठी काय बघितलं चालेल चालेल ऍब्सोल्युटली अमेझिंग घेतला का झालं हो झालं झालं येस थँक्यू सो मच हा आता हे झालं याच कॉमेट आता तुम्हाला डीप स्काय ऑब्जेक्ट दाखवतो तुम्ही डीप स्काय ऑब्जेक्ट म्हणजे काय तर आता ह्याची पण गंमत आहे इंटरेस्टिंग फॅक्ट्स हे काय दिसतंय का नाही ना रोहिणी त्याच्या जवळपास त्या एक्झॅक्टली स्टार मॅप मधून एक्झॅक्ट पोझिशन दाखवू शकतो पण आय थिंक इट्स ओके आता कन्सिडरिंग टाइम आणि ऑल दॅट याचं नाव आहे क्रॅब नेब्युला आणि तुम्हाला आठवत असेल की परवाच्या लेक्चरच्या दिवशी मी हे सगळे डीप स्काय ऑब्जेक्ट जे आहे जशी धूसर दिसणारी ऑब्जेक्ट तेजोमेघ म्हणजे ढग नेब्युले किंवा गॅलॅक्सी ज्या सगळ्यांना मेझियर नावाच्या सायंटिस्टनी नंबरिंग चालू केलं M1 ते M100 आणि मग त्याच्यानंतर आता न्यू जनरल कॅटलॉग म्हणून अस्तित्वात आहे हे तुम्हाला लक्षात असेलच बरोबर आहे
तर हा जो आहे हा M1 म्हटला जातो आणि हा तारा जेव्हा अतिशय मोठा तारा सूर्यापेक्षा एखादा जर तो फुटला आणि त्याचा डेथ झाली आणि त्यांनी खूप मोठी शेल्स बाहेर टाकली आणि ती जी डेथ होते त्यावेळेला तो अतिशय प्रखर होतो आणि त्यांना सुपरनोवा अशी संज्ञा आहे. तर 1054 AD या दिवशी त्याची एक्झॅक्ट डेट पण अस्तित्वात आहे चायनीज लोकांनी केलेली नोंद आढळते की आम्हाला दिवसा ढवळ्या असा 23 दिवस एक तारा दिवसाही दिसत होता आकाशात. हा 23 दिवस दिसला त्याच्यानंतर 2 वर्ष रात्री अगदी चांगला ठळक पद्धतीने दिसला आणि मग नंतर तो क्षीण झाला कारण तो सुपरनोवाचं सगळं फ्युएल संपलं डेथ झाली त्याची आणि मग त्याच्यानंतर जे सुपरनोवाची डेथ असते त्याचा रिमेनंट जो असतो तिथे त्याला पल्सार म्हणतात आणि तिथे आता क्रॅब नेब्युला हा ढग आणि त्याच्या आतमध्ये पोटात पल्सार हा आहे. क्रॅब नेब्युला 8 इंचीतनं दिसतो माझ्या 18 इंचीतनं अप्रतिम दिसतो असा एवढाच दिसतो. सो दिस इज क्रॅब नेब्युला. तर तुम्हाला प्रिझममध्ये दाखवतो हा जो आहे स्क्रीन शेअरिंग हा नाही ब्लँक स्क्रीन नाही तुम्ही करतो ना. हा किरण मी आणि अनुराग गेलो होतो एका तुमच्या खगोल मंडळ नवीन जागी तर तिथे असा अवकाशवर म्हणजे सण चंद्रबिंब एवढा हा ढग आहे डोळ्याला काही दिसत नाही टेलिस्कोप मधन असा व्हाइट स्पॉट दिसतो पण कलर्स येत किरणचा कॅमेरा चांगला आहे तर त्याच्यातनं पूर्ण आम्ही फोटो रात्रभर काढून त्याचं स्टॅकिंग केलं किरणनी आणि ह्याचं नाव आहे रोझेट नेब्युला आणि कधी आम्ही 28 जानेवारी 2020 सरळ बाग म्हणून सरळगाव म्हणून गाव आहे तिथनं काढलेला आहे फोटो. सो दिस इज अ टिपिकल नेब्युला. आता त्या तुम्हाला अजून एक नेब्युला दाखवतो ओरायन मगाशी आपण ते ह्याची शेपटी सांगितली ना म्हणजे 4 जे तारे दाखवले व्याध आणि ओरायन नक्षत्र मृग नक्षत्र आणि त्याच्या पोटात हे मगाशी आपण हे पाहिलं ना सिरियस आणि त्याच्या पोटातले तारे सिरियस हा हे बघा हे 4 तारे त्याच्या पोटात ते 3 तारे मारलेला बाण आणि इथे त्याची शेपटी ते शेपटीचा जो मधला पॉइंट आहे तो धूसर आहे बघा हा हा पॉइंट दिसतोय तारा हा ढग आहे आणि तो तुम्हाला आता टेलिस्कोप मधन प्रॉपर फोटोग्राफी करून दाखवतो तर असा ढग दिसतो आणि त्याच्या पोटात आता हा जो तारा आहे हा दिसतोय का आता आलाय का आणि हे जे 4 तारे दिसतात त्याच्या पोटात आता मगासचा जो रोझेट नेब्युला होता तो किंवा क्रॅब नेब्युलाचा ढग होता तो आणि हा ढग हे सिमिलर आहेत का नाही. तर ते जे क्रॅब नेब्युलाचा ढग आहे तो एका फुटलेल्या ताऱ्याचा रेमनंट आहे त्याच्यातनं उडालेले बाहेर पडलेले गॅसेस आणि डस्ट वगैरे तोच प्रकार रोझेट नेब्युला. पण हा जो आहे हा ढग उलटा आहे हे जे ढग आहेत ह्याच्यामध्ये खूप डस्ट आणि हे आहे आणि त्याच्यामध्ये कॉम्प्रेशन होत आहेत आणि नवीन तारे जन्माला येतात सगळे ढग जे हेलियम हायड्रोजन हे आणि गॅस सगळं कॉम्प्रेस झाले हेलियम आणि डस्ट की तिथे ताऱ्याच्या ज्या चेन रिॲक्शन्स असतात त्या चालू होतात आणि तारा जन्मतो. परवाच्या तुमच्या लक्षात तारा जन्मतो आणि त्याच्यानंतर स्टेडी स्टेट आणि ताऱ्याची डेथ आपण परवा पाहिलंच तर हा तारा जन्माला घालणारा ढग आहे आणि ह्याच्या पोटातला हा जो ट्रॅपिझियम आहे आणि दॅट ट्रॅपिझियम रिअली मेक्स दिस होल क्लाउड लाइटेड. हा क्लाउड दिसतो का साध्या बायनॉक्स मधनही व्हाइटिश पॅच दिसतो 8 इंच मधन थोडा दिसतो 18 इंचीतनं अवर्णनीय दिसतो आणि हे 4 तारे तर नाहीच
त्याच्या अजून बाजूला दोन इतर तारे दिसतात इथे, ते इथे रिझॉल्व्ह होत नाही त्या फोटोत. सहा तारे दिसतात अप्रतिम, आणि त्या ताऱ्यांच्या नवीन जन्मलेल्या ताऱ्यांच्या मुळे अख्खा तेजोमय प्रकाशलेला आहे. सो ब्युटी ऑफ दिस M42 ओरायन नेब्युला. फॅन्टास्टिक. त्याच्यानंतर आता जो आपण थोड्या वेगळ्या प्रकाराकडे, ग्लोब्युलर क्लस्टर म्हणून, तर तारे असे जन्मले की जनरली यू विल इमॅजिन की ते तारे शक्यतो एकत्रच राहण्याचा प्रयत्न करणार ना. तर जे स्कॅटर्ड पद्धतीने जन्मले, आता ओरायन नेब्युलामध्ये आता पाहिले ते स्कॅटर्ड पद्धतीने जन्मत आहेत, त्यांना ओपन क्लस्टर असं म्हणतात. आणि असं पॅक डेन्स पद्धतीने जर तारे जन्मलेले असले तर असा एक प्रकारचा ग्लोब किंवा ब्लॉब दिसतो, आणि आतमध्ये डेन्स आणि मग थोडे विरळ तारे, विरळ तारे, विरळ तारे, हे दिसतंय का सगळ्यांना? हो हो. तर याला ग्लोब्युलर क्लस्टर म्हणून तारकागुच्छ म्हणतात. आणि हे जे आहेत हे असे, त्या हॅलो मध्ये परवा प्रश्नाला होता बघा, हॅलो मध्ये जास्त का दिसतात, तर हे सगळे असे बरेचसे हॅलो पण हॅलोच्या बाहेर क्वचित दिसतात. हा आहे, हा हर्क्युलिस म्हणून कॉन्स्टिलेशन मधला M13 असं त्याचं कॅटलॉग मधलं नाव आहे. तर हा तो तारकागुच्छ आहे. अप्रतिम दिसतो हा. त्याच्यानंतर अजून दोन तारखा गुच्छ तुम्हाला दाखवतो. आपलं नाव दिसतंय का? नाही का? एक कृतिका नक्षत्र, मगाशी तुम्हाला तो पुंस्का जे दाखवलं मी स्टेलरियम मध्ये ते, आणि इंग्लिश मध्ये प्लीज. तर हाही ओपन क्लस्टर आहे, हा ग्लोब्युलर नाही आहे बघा, हा असे तारे पसरलेले. आणि आतला जो मेन तारा आहे अल्सिओन, तो अल्सिओन आपण ऍक्च्युअल कृतिका नक्षत्राच्या नावाने हे घेतो. म्हणजे तुम्हाला जे योगेश्री परवा ते उद्या ते स्लाइड्स हे करशील, 27 मराठी नक्षत्र, त्यात कृतिकेच्या पुढे अल्सिओन दिलेलं आहे. ओके. त्याच्यानंतर आपले आता नक्षत्र आठवत असेल तर अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी, मृग, आर्द्रा, पुनर्वसु, पुष्य, आठवते पुष्य नक्षत्र, गुरु पुष्य योग अरे म्हणतो ते पुष्य नक्षत्र जे आहे ते त्याच्या अगदी जवळ, तो जो तारा आहे त्याच्या जवळ, तुम्हाला ते शेअरिंग करतो. आला ओपन क्लस्टर? नाही आला. आला आम्ही नेटवर ना, एक त्याच खालती त्याचं नाव आहे astropixel.com, त्याच्यावर ना घेतलंय ते पुष्य नक्षत्राचा किंवा बिहाइव क्लस्टर किंवा प्रेसिपी हे ऍस्ट्रॉनॉमर्सचं नाव आहे. आणि तिथे आपल्याला डोळ्यांनी साध्या व्हाइटिश ढग दिसतो, आणि तो व्हाइटिश ढग तुम्ही बायनॉक्स मधनं पाहिला तर असा दिसतो. मोठ्या टेलिस्कोप मधनं माझ्या पाहिलं तर मजाच जाते निघून, कारण जाम दोन चार तारे दिसतात, बाकीचे सगळे त्या फील्ड ऑफ व्ह्यूच्या बाहेर गेलेले असतात, त्यामुळे द फन इज लॉस्ट. तर तुम्हाला साध्या डोळ्यांनी किंवा बायनॉक्सनीच बघण्याकरता हा प्रकार. आता याच्या नेक्स्ट याला येऊ आपण. सिरियस जो दाखवला तुम्हाला आपला व्याप, त्याच्या जवळ M46 म्हणून एक नक्ष तारका गुच्छ आहे, ओपन क्लस्टर दिसतंय का? आला का? आला आला. आता तिथे एक अजून एक गंमत आहे, तर त्याच्या इथे जुन्या लोकांना दिसला नाही मेजर वगैरेला, त्याच्यामुळे त्याच्या त्याच्या कॅटलॉग मध्ये त्याचा उल्लेख नाही आहे. पण आपला जो नवीन न्यू जनरल कॅटलॉग आहे तिथे या M46 नावाच्या क्लस्टरच्या पोटात NGC 2437 हा प्लॅनेटरी नेब्युला दिसतो. आणि हा खूप छान दिसतो माझ्या 18 इंच मधनं. आणि गंमत अशी आहे की हा प्लॅनेटरी नेब्युला तुम्हाला वाटेल की हेच त्याचा तारे जे आहेत त्यातला एक तारा फुटला असेल, त्याचीच ही आवरणं गेली पुढे आणि त्याच्यामुळे हा प्लॅनेटरी नेब्युला तयार झाला. तर हा प्लॅनेटरी नेब्युला आहे, ते तारे जन्मत नाही आहेत आत्ता, इट्स अ डेड स्टार, स्टार रिमेन्स आहे आणि त्याच्यामुळे ती शेल गेलेली दिसते. पण गंमत अशी आहे की जेव्हा त्याचा स्पेक्ट्रोस्कोपिक अभ्यास केला गेला तेव्हा NGC 2357 हा ओपन क्लस्टरच्या अर्ध्या डिस्टन्सवरच आहे. म्हणजे ओपन क्लस्टर आपल्यापासून जितका दूर आहे, जितके प्रकाश वर्ष दूर आहे, त्याच्या अर्ध्या डिस्टन्सवरतीच
हा प्लॅनेटरी नेब्युला आहे. बाय चान्स तो आपल्या लाईन ऑफ साईट मध्ये बरोबर तिथे बसल्यासारखा आहे. अशी गंमत आहे ती. नाउ कमिंग टू ऑलमोस्ट एंड ऑफ दिस थिंग, शेवटचा एक ही स्लाइड दाखवतो. आणि दिस इज माय लास्ट फोटोग्राफ टुडे. हे दिसत आहे का? नाही. हा आता आलं. आता हे जे आहे हा M31 म्हणून संज्ञा याला मेजरनी फक्त फजी पॅश म्हणून एक तेजोमय किंवा ढग असं त्याला सांगितलं. शास्त्रज्ञांनी रिसेंटली अभ्यास करताना असं लक्षात आलं की आपला जसा मिल्की वे ही एक गॅलॅक्सी आहे, तशी आपल्यापेक्षा साधारण 2.5 ते 3 पट तारे असलेली ही महाप्रचंड गॅलॅक्सी आहे आणि हिचं नाव आहे अँड्रोमेडा. आणि हिचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही अतिशय अंधाऱ्या स्काय मध्ये गेलात, म्हणजे मुंबई पुणे नाही, फलोदेला दिसेल. फलोदेला गेलात आणि अँड्रोमेडा कॉन्स्टिलेशन जे आहे तिथे तुम्ही पाहिलं तर एका पर्टिक्युलर ठिकाणी तुम्हाला ऍक्च्युअली दाखवू शकतो ना. आलं स्टेलरियम? आलं. इथे आपण तो M42 पाहिला आणि इथे तुम्हाला एक व्हाईटिश दिसत आहे का? हा. आता असं आहे की तुम्ही जेव्हा आपल्या आकाशात नजर मारता तेव्हा साधारण एक 6,000 एक तारे अतिशय चांगला डोळा असेल आणि अतिशय डार्क साय असेल तर दिसतात. नाही तर 2,500-3,000 दिसतील, 4,000 दिसतील, तुमचा डोळा तुमचं स्थान याच्यावर आहे. पण चांगलं जर डार्क स्काय असेल आणि ही पोझिशन जी आहे अल्फेराड्स डेल्टा अँड्रोमेडे मिराक अल्माक, मिराकच्या इथे म्यू न्यू आणि म्यूच्या इथे व्हाईटिश स्पॉट तुम्हाला दिसतो. माझा 60 वर्षाच्या माणसालाही तिथे कुठे बघायचं माहीत असल्यामुळे व्हाईटिश स्पॉट दिसतो. तर या व्हाईटिश स्पॉटची गंमत अशी आहे की हे सगळे जे तारे आहेत ते आपल्या आकाशगंगेतले, ते आर क्लोजर टू अस. थोडस तुम्ही दुसरीकडे कुठे गेलात तर स्मॉल मॅगेलेनिक क्लाउड्स आणि लार्ज मॅगेलेनिक क्लाउड या आपल्या ज्या सॅटेलाइट गॅलेक्सी आहेत त्या डोळ्यांना दिसतात, पण त्या साधारण 750K इतक्या प्रकाश वर्षे दूर आहेत. आता मग तुम्ही मला प्रश्न विचाराल, आशीर्वाद त्याही तारांपेक्षा दूर आहेत का? तर दूर आहेत. आपल्या तारे तर आपल्याच आकाशगंगेतले, ते तर आपल्या आकाशगंगेच्या बाहेर आहेत, तारांटुला नेब्युला वगैरे, पण ते दिसतं आपल्याला. पण अजून दूर काय, अजून दूर काय असं करत करत गेलात तर शेवटी मी तुम्हाला हा प्रकार दाखवीन आणि सांगेन हे दिसत आहे का. आणि हा जग ढग तुम्हाला डोळ्यांनी दिसला तर सांगेन हे डोळ्यान दिसणार फारदेस्ट ऑब्जेक्ट आहे. याच्याहून फारदेस्ट ऑब्जेक्ट तुम्हाला मी दाखवू शकत नाही डोळ्यांनी. टेलिस्कोप म्हणजे तर भाग वेगळा. डोळ्यांनी दिसणार फारदेस्ट ऑब्जेक्ट 2.2 मिलियन लाईट इयर्स अवे, अ मॅसिव्ह गॅलॅक्सी कॉल्ड M31 अँड इन द कॉन्स्टिलेशन ऑफ अँड्रोमेडा. खूपच छान आहे ही माहिती, पण खूपच छान आहे. 11 वाजले. आय थिंक दिस वॉज द लास्ट स्लाइड अँड दिस इज द एंड. माय पेट ऑब्जेक्ट कधी टेलिस्कोप काढला, 1,000 वेळा अँड्रोमेडा पाहिली तरी ते समाधान होत नाही. That is what I see. It's absolutely fascinating. Fascinating and fabulous. म्हणजे मी कॅन टेल यू इन वर्ड्स की किती छान. आणि आकाश दर्शनाचा आनंद आणि हे सगळं एका दिवशी एका आकाशात बघायला मिळणार. घरात बसून सगळं बघायला मिळालं. सगळ्यात बेस्ट त्यांनी ते फालोदेचं स्काय आणलं ना, ते मला सगळ्यात आवडलं. मकरंद लाईफ टाइम आम्हाला सगळं बघायला मिळालं. खरं तुम्हाला आकाशाच्या खाली जाऊन दाखवू ना काय काय तुमची करू ना नेक्स्ट इयर. परवाच्या युतीचा फोटो नाही आहे का? तुम्हाला परत दाखवू? हा दाखवा ना.
बऱ्याच गोष्टी ओपन आहे. तू एक काम कर ना, तू तुझ्या काही फोटोग्राफ जर शेअर केलेस ना तर आम्ही ते सर्क्युलेट करू. सर्क्युलेट करू. ज्युपिटर सॅटर्न सॅटर्न ज्युपिटरचे मून्स कॅलिस्टो गॅनिमेड युरोपा दिसते. हो हो. थँक्यू थँक्यू थँक्यू. माधवी कुलकर्णी बोला. एक आपली फॉर्मल मीटिंग नाही आहे तरी तू एक वोट ऑफ थँक्स. थँक्यू. म्हणजे ह्या वोट ऑफ थँक्स ला कुठून सुरुवात करावी असं मला प्रश्न पडला होता की गुरुवारच्या लेक्चर पासून करावी का आजच्याच लेक्चर पूर्ती करावी. गुरुवारी आम्हाला असं किती काय कळलंय असं कळलं नव्हतं, पण आज खरोखरच प्रेझेंटेशन बघायची गरज होती. आणखीन फार आकाशातल्या गमती जमती आम्हाला बघायला मिळाल्या सगळ्यांना. आकाशात काय काय दिसत याच माझ्या दृष्टीने उत्तर तारे आणि ग्रह एवढंच होत. त्याच्यात आणि काय काय दिसत हे आज पुष्कळच माहिती कळली. प्रत्यक्ष बघायला खूप आवडेल. कधीतरी ती संधी आपल्याला येऊ देत असं आशा करते. थँक्यू सो मच आशीर्वाद तिल्लू, आमच्याकडे आलात, तुमचा एवढा वेळ खर्च केलात, आम्हाला अशी एक उत्तम सफर घडवली जी नॉर्मली शक्यता नव्हती आम्हाला काही कळायची. सो मनापासून धन्यवाद. इट वॉज माय प्लेजर, माझी पॅशन. त्याच्यामुळे मला सगळं हे जे काम मृदुलाने ते सांगितलं ते इट वॉज ऑल जॉय फॉर मी. मला म्हणजे पॅशनच होती. पॅशन तुमची आहे. मला जरा कॉल सेट करा, मला हे टेस्ट करायचंय ते करायचंय. त्याच्यामुळे ते ड्राय पेपर मॅप न दाखवता ऍक्च्युअल स्कायचा अनुभव तुम्हाला देता आला. आणि फॉलोवेचं स्काय दाखवलं की म्हणजे सगळे मेट्रो मंडळी खुशच होतात एकदम. पण ते छानच आहे स्काय. सुधारेल ठरवलं होतं ना आधी तिकडेच जाऊन करणार होतो. जाऊन करणार होतो पण इंटरनेटचा इश्यू आहे तर तिथेच करू आपण. हो नेक्स्ट टाइम नक्की करूया. नक्की ही अशी हलवायची नाही अशी संधी आहे, लक्षातच ठेवला पाहिजे. अरे तिथे तर एकदम मजा येईल. ऑक्टोबर नव्हेंबर हा बसला कोणी एक लहान मुलगा योगेश. Good, good, good. Fabulous, fabulous. So thank you. Thank you. Thank you so much. Yes, thank you. Thank you so much. Sagani, Ale, thank you very much. I think thank you, Madhavi. I must thank all of you. Karan, tumhi jan astat ta ya program la artha nasto na. Mhanje tumhi lokani interest dakhavla evada late jhala. 45 minutes commit karun mi aahe. Kiti tari extend jhala. Amhala kalla ta nahi 40 minutes jhale.